नमस्कार. शब्द सह्याद्री फाउंडेशन प्रस्तुत विचार पुष्पात आपले स्वागत. आज दिनांक 9 मे 2021च्या विचार पुष्पातील सुभाषित. विषादप्यमृतं ग्राह्यं बालादपि सुभाषितम अमित्रादपि सद्वृत्तम अमेध्यादपि कांचनम. अर्थात विषामधून निघाले असले तरी ते अमृत, लहान मुलांकडून ऐकलेली चांगली वचनं, शत्रूमधले सद्गुण आणि घाणीमधलं सोनं या गोष्टी घेण्यासारख्या असतात. आजचा दिन विशेष. विश्व थॅलेसेमिया दिन. थॅलेसेमिया या अनुवंशिक आजारासंदर्भात जागरूकता वाढवण्यासाठी दरवर्षी थॅलेसेमिया इंटरनॅशनल फेडरेशन तर्फे 9 मे हा दिवस विश्व थॅलेसेमिया दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक थॅलेसेमिया समुदायातील आरोग्याच्या असमानतेकडे लक्ष वेधणे ही या वर्षीची थीम आहे. 1540 मेवाडचे प्रसिद्ध वीरपुरुष महाराणा प्रताप यांचा जन्मदिन. 1814 इंग्लिश व्याकरणकार, ग्रंथकार दादोबा पांडुरंग तरखडकर यांचा जन्मदिन. 1866 भारतीय स्वातंत्र्य सेनानी, मराठी समाज सुधारक गोपाळकृष्ण गोखले यांचा जन्मदिन. 1874 मुंबईत प्रथम घोड्यांची ट्रॅम्प सुरू झाली. 1928 मराठी कामगार चळवळ कार्यकर्ते, लेखक वसंत नीलकंठ गुप्ते यांचा जन्मदिन. 1945 युरोपातील जर्सी, गर्न्सी व इतर चॅनल द्वीपे यांचा मुक्तीदिन. 1959 कर्मवीर भाऊराव पाटील यांचा स्मृतिदिन. 1986 नेपाळी शेर्पा एडमंड हिलरीबरोबर एव्हरेस्ट सर करणारी पहिली व्यक्ती तेन्झिंग नॉर्गे यांचा स्मृतिदिन. 1998 सुप्रसिद्ध पार्श्वगायक तलत मेहमूद यांचा स्मृतिदिन. आजचा सुविचार. गैरसमज हा कॅन्सर सारखा असतो. तिसऱ्या अवस्थेला पोहोचल्यावरच तो आपलं रूप प्रगट करतो.